चव महाराष्ट्राची यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग आज आपण हिरव्या मसाल्यापासून चिकन कसे बनवायचं हे बघूयात. ग्रीन चिकन बनवण्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. कोथिंबीर, मिरची, आलं, लसूण ह्याचं आपल्याला वाटण करून घ्यायचंय. गोल आकाराचे जाड बटाटे घ्यायचेत, बारीक कापलेला कांदा आणि हिरवा मसाला. हे सर्व साहित्य मी 2 किलो चिकनसाठी घेतलेलं आहे. 2 किलो चिकन आहे त्यामुळे मी एक मोठी कढई घेतली आहे. कढईमध्ये तेल घेऊयात. आता तापलेल्या तेलामध्ये कांदा घातला. कांदा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर, मिरची, आलं, लसूणचं वाटण घालून चांगलं मिक्स करून घेऊया. आता त्यात हिरवा मसाला मोठे 2 चमचे भरून घालायचा आहे. हिरव्या मसाल्याबद्दल थोडंसं मला सांगायचं आहे तुम्हाला. हा मसाला बाजारामध्ये उपलब्ध नाही आहे. हा चव महाराष्ट्राचीने फर्स्ट टाइम लॉन्च केलेला आहे. हा फक्त चव महाराष्ट्राचीच्या ब्रँड अंडरच तुम्हाला मिळणार आहे. आम्ही हे वेगळं कॉम्बिनेशन बनवलेलं आहे. थोडीशी हळद घालूया. हळद घातली नाही तरी चालणार आहे. आता हे सगळं मिश्रण आपण परतून घेऊयात. मस्त सुगंध सुटलेला आहे. ह्या परतलेल्या मसाल्यामध्ये आपण आता चिकनचे तुकडे घालूया. मध्ये मध्ये बटाटे पण घालूया. त्याच्याबरोबर आपण जे जाड कापलेले बटाटे आहेत तेही मध्ये मध्ये घालूयात. आता हे सर्व आपण चांगलं मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ घालायचंय आणि थोडंसं पाणी घालून कढई नीट बंद करून घ्यायची आहे. 10 मिनिटांनंतर झाकण उघडून चिकन खाली वरती करून घेऊया. थोडं पाणी सुटलेलं आहे बघा. आता त्याच्यात आपल्याला परत झाकण लावायचंय. झाकणावरती पण थोडं पाणी घालायचंय जेणेकरून आपलं चिकन चांगलं शिजेल. आता 10 मिनिटं झाली आहेत. झाकण आपण उघडूयात. चिकन बघा मस्त शिजलेलं आहे आणि त्याला एक छान असा रस्सा पण म्हणजे ग्रेव्ही तयार झालेली आहे त्याची सगळ्या मिश्रणाची. बटाटेही मस्त शिजलेले आहेत. आपण ॲक्च्युली दोन्ही पद्धतीने करू शकतो. सुकं चिकनही करू शकतो आणि थोडा रस्सा ठेवून पण करू शकतो. सुकं चिकन करायचं असेल तर थोडं जास्त तेल घालावं लागेल आपल्याला. आता आपण एका वेगळ्या भांड्यात चिकन काढून घेऊ. त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. बघा मस्त किती छान दिसतंय बघा. ते ग्रीन चिकन आपलं रेडी झालेलं आहे. तुम्हाला हिरव्या मसाल्यातलं हे चिकन जरूर आवडेल. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे जरूर कळवा आम्हाला. आणि अशा रेसिपीजसाठी चव महाराष्ट्राची यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर चव महाराष्ट्राची जे मसाले आहेत ते ऑर्डर करायचे असतील तर तुम्ही आमच्या www.chavmaharashtrachi.com ह्या वेबसाईटवरून मागवू शकता. आम्ही तुम्हाला ते नक्कीच पोचवू. धन्यवाद.